दुर्गंधीयुक्त वासासह घाणीच्या साम्राज्यात राहणाऱ्या धुळे शहरातील चंद्रमणी चौक येथील महिलांनी आज महानगरपालिका प्रशासनावर चांगलाच रोष व्यक्त केला. गेल्या 4 महिन्यांपासून परिसरात घाणीचं साम्राज्य असल्यामुळे सदर महिलांनी हा संताप व्यक्त केला. धुळे शहरात विषाणूजन्य आजारांचे प्रमाण वाढले आहे, त्यात डेंग्यू सोबत चिकनगुनिया सदृश्य लक्षणे असलेल्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली. एवढी भयावह परिस्थितीने आपले जाळे पसरविले असताना देखील आज शहरातील विविध प्रभागांमध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय. यातून दुर्गंधयुक्त वास पसरत असून स्थानिक रहिवाशी विविध आजारांनी बाधित होत आहे. शहरातील वडजाई रोडावरील चंद्रमणी चौक परिसरात देखील घाणीचं साम्राज्य पसरल्याने येथील रहिवाशी मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. गेल्या 4 महिन्यांपासून ही परिस्थिती असल्यामुळे रहिवाशी डेंग्यू मलेरिया चिकनगुनिया या आजारांशी सामोरे जात आहेत. तसेच येथील सार्वजनिक शौचालयाचाही प्रश्न ऐरणीवर असल्यामुळे महिलावर्ग त्रस्त होऊन संतापाला सामोरे जात आहे. या दयनीय समस्येचा पाडा संबंधित नगरसेवक प्रशासनाकडे वाचून देखील या समस्येकडे कोणी ढुंकायला आले नाही, त्यामुळे येथील रहिवाशी 4 महिन्यांपासून त्रस्त झाल्याने आज या संतापाला वाचा फुटली. यावेळी रहिवाशी कोणताबाई खैरणार, बेबाबाई चव्हाण, उषा खैरणार, नीलाबाई वाघ, उषा थोटे, प्रमिलाबाई निकाळजे यांनी देखील या संदर्भात माहिती दिली. चंद्रमणी चौक वडजाई रोड तरी त्यांना 4 महिन्यापासून अकत्र उचललेला नाही आहे आणि गटरवाला पण येत नाही आहे आणि सर्व आम्हाला लिदाकली मच्छर तासाचे हे वारंवार उचलायला पाहिजे. एवढंच आमची विनंती आहे ॲक्सर साहेबांना सांग. एक भाऊ मी नाली ना बारा मग बोलायले गो तो श्यामले तो श्याम 4 महिने जायता की ये बी नाही राही ना आणि काही नाही त्याला बोलायला गेतो त्याने डायरेक्ट म्हणे तो त्याने जा म्हणे मोठा साहेबकडे म्हणे त्याला सांगा म्हणे नाही कचरा उचला इराणा दादा आम्ही आईस म्हणणं शेत आम्ही दाखला दाखला लेकर आजारी पडा ना एक एक घरमध्ये 4-4 जण आजारी आहेत. हा त्याच्या बोलायला जाव तर त्या म्हणतात तटे जा आणि त्या बिचारा फारुख शाह नाव त्या बदनाम कराय ना तो आता तो शे निवडी सण येलशी जेशी ते सांगतो जेशी ते सांगतो मी तो निवडी येलशी तर म्हणून आम्ही इराण असंच सांगतो मी. हा तो बता तो तीन राय ना त्यानं ना बाय करा ना त्या बदनाम कराय ना तो दाडाच त्याचले कचरावाला बी सांग मला.